Welcome student. Today's e-learning section of standards 8 science and the topic number 2 health and diseases. In this lecture we are going to see about the different non-infectious diseases. This is the third part. In this third part we are going to see about non-infectious diseases. So before starting our topic, please subscribe our channel and hit the bell to get next video's notification. So let's start the topic. Non-infectious diseases. Diseases which do not occur through infection and body contact are called as non-infectious diseases. Such diseases arises in human body itself due to certain reason. तर नॉन इन्फेक्शियस डिसीजेस म्हणजे काय? असे आजार जे की एकमेकांच्या संपर्कात आले असतात तरीही होत नाहीत. तर ते कसे होतात? तर ते ह्यूमन बॉडीद्वारेच काय केले जातात? निर्माण केले जातात. आणि अशा डिसीजेसला म्हणतात नॉन इन्फेक्शियस डिसीजेस. हे नॉन इन्फेक्शियस डिसीजेस कोणकोणते आहेत? तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो कॅन्सर नावाचा आजार आहे, पुन्हा ज्याला आपण डायबिटीज म्हणतो हा सुद्धा आहे, ब्लड प्रेशर आहे. यासारखे आजार कशामध्ये येतात? नॉन इन्फेक्शियस डिसीजेसमध्ये येतात. तर मग पहिला डिसीज आपण पाहणार आहोत नॉन इन्फेक्शियस, ज्याचं नाव आहे कॅन्सर. कॅन्सर म्हणजे कर्करोग. काय असतो कॅन्सर? कॅन्सर म्हणजे असतो अनकंट्रोल्ड अँड ॲबनॉर्मल सेल ग्रोथ इज कॉल्ड ॲज कॅन्सर. तर अनियंत्रित स्वरूपाची पेशींची शरीरामध्ये होणारी वाढ याला कॅन्सर म्हणजे कर्करोग असे म्हणतात. मग का घडतं? तर आपल्या शरीरामध्ये जे काही सेल असतात त्यांची जी काही निर्मिती करण्याची प्रक्रिया असते ही ब्रेनद्वारे केली जात असते. परंतु ब्रेनद्वारे अनियंत्रित पद्धतीने ज्यावेळेस कॅन्सरच्या सेल प्रोड्यूस केल्या जातात त्यावेळेस जी एक प्रकारची गाठ म्हणता येईल किंवा एक प्रकारचं ट्यूमर तयार होतो आणि तो ट्यूमर म्हणजे असतो कॅन्सरस सेलचा ट्यूमर. मग ग्रुप ऑर लंप ऑफ कॅन्सरस सेल म्हणजे कॅन्सर सेलचा एखादा ग्रुप असेल किंवा एखादा लंप म्हणजे गुच्छ असेल, एखादी गाठ असेल, त्याला काय म्हणतात? मॅलिग्नंट ट्यूमर. मग कॅन्सरची जी शरीरामध्ये गाठ असते त्या कॅन्सरच्या शरीरातील गाठीला काय म्हणतात? मॅलिग्नंट ट्यूमर. काय म्हणतात त्याला? मॅलिग्नंट ट्यूमर. लक्षात ठेवा, विसरू नका. कॅन्सरची शरीरामध्ये जी काही गाठ असते त्या गाठीला मॅलिग्नंट ट्यूमर असे म्हणतात. कॅन्सर कॅन ऑकर इन अ व्हेरियस ऑर्गन लाईक लंग्स, माउथ, टंग, स्टमक, ब्रेस्ट, युटेरस, स्किन, टिश्यू लाईक ब्लड एक्सेट्रा. मग कॅन्सर हा कुठे होतो? तर बहुतेक बऱ्याचशा भागांना वेगवेगळ्या स्वरूपाचे कॅन्सर होतो. जर लंग्समध्ये झाला तर लंग कॅन्सर, माउथमध्ये झाला तर माउथ कॅन्सर, टंगला झाला तर टंग कॅन्सर, स्टमक म्हणजे पोटाचा कॅन्सर ज्याला म्हणतो ब्रेस्ट, वृषणांचा कॅन्सर युटेरस, स्किन म्हणजे त्वचेचा, टिश्यू म्हणजे त्वचेंचा. म्हणजे वेगवेगळ्या भागांना वेगवेगळ्या काय होत असतात? कॅन्सर घडत असतात, होत असतात. मग लक्षात ठेवा, म्हणजे शरीरातील जवळपास भागांना कॅन्सर होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याच शरीराद्वारे अनकंट्रोल स्वरूपामध्ये सेल प्रोड्यूस केल्या जातात आणि म्हणून अशा प्रकारे अनकंट्रोल प्रोड्यूस केल्या जाणाऱ्या ज्या काही सेल असतात त्यांना म्हणतात कॅन्सर सेल. म्हणजे त्यांच्याद्वारे जी गाठ तयार केली जाते त्या गाठीला म्हणतात मॅलिग्नंट ट्यूमर. काय म्हणतात त्याला? मॅलिग्नंट ट्यूमर. तर मग कॅन्सर घडण्याची कारणे पाहूया. रिझन ऑफ कन्झम्पशन ऑफ टोबॅको. रिझन्स फॉर कॅन्सर. मग कॅन्सर होण्याची काय कारणे आहेत याबद्दल आपल्याला पाहायचं आहे. कन्झम्पशन ऑफ टोबॅको, गुटखा, स्मोकिंग, अल्कोहोलिझम, लॅक ऑफ फायबर कंटेंट लाईक fruit and leafy vegetable in food, excessive consumption of junk food like pizza, burger, etc. are some of the many possible reasons, and also heredity may also be a reason. तर मग कॅन्सर होण्याची काही महत्त्वाची कारणे शोधलेली आहेत. त्यातील महत्त्वाचं कारण आहे टोबॅको, तंबाखू. तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन केल्याने सुद्धा काय होतो? कॅन्सर होतो. गुटखा, स्मोकिंग, धूम्रपान, विडी सिगरेट ओढणे, चिलीम ओढणे, बरोबर आहे. अल्कोहोलिझम, मद्यपान, दारू पिणे. लॅक ऑफ फायबर कंटेंट म्हणजे आहारामध्ये जे काही
तंतुमय पदार्थ असतात, चोथायुक्त पदार्थ असतात, जे की आपल्याला फ्रूट आणि लिफी व्हेजिटेबल्समधून मिळतो, तो आपल्याला कमी प्रमाणात शरीरात गेल्यामुळे मिळत नाही, किंवा आहारामध्ये ते फ्रूट अँड व्हेजिटेबल्सचं प्रमाण कमी असल्यामुळे ते आपल्या शरीरामध्ये जात नाहीत आणि त्यामुळे शरीरामध्ये कॅन्सरस सेल प्रोड्यूस होण्याची शक्यता असते. याशिवाय काय आहे तर एक्सेसिव्ह कन्झम्पशन ऑफ जंक फूड लाईक पिझ्झा, बर्गर. तर काही जंक फूड असतात, तेलकट पदार्थ असतात, काही शरीराला हेल्दी नसणारे पदार्थ असतात, जसं की पिझ्झा आहे, बर्गर आहे, समोसा, कचोरी, वडापाव यासारखे जे काही गोष्टी असतात, बरेच जण त्याचा सतत आहारामध्ये उपयोग करत असतात. मग असे पदार्थ शरीरात गेल्यामुळे सुद्धा कॅन्सर डेव्हलप होण्याची शक्यता असते. आणि यासोबत महत्त्वाचं उदाहरण आहे हेरिडिटी मे ऑल्सो बी अ रिझन, म्हणजे एक अनुवंशिकतेने सुद्धा कॅन्सर एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये होऊ शकतो. ही सर्व कारणे आहेत कॅन्सर होण्याची. मग एखाद्या व्यक्तीमध्ये कॅन्सर झाला आहे किंवा कॅन्सर नाही हे ओळखणार कसं, तर त्याच्यासाठी काही सिम्पटम्स दिले. सिम्पटम्स म्हणजे काय तर लक्षणे. क्रॉनिक कफ म्हणजे जोराचा किंवा तीव्र स्वरूपाचा खोकला असतो, हॉर्स व्हॉइस घोगरा आवाज होतो, डिफिकल्टी इन स्वॉलोइंग गिळण्यामध्ये काय होतो त्रास निर्माण होतो, इनक्युरेबल स्किअर अँड इन्फ्लेमेशन. इनक्युरेबल स्कार म्हणजे काय तर म्हणजे अशा जखमा होतात की ते लवकर नीट होत नाहीत आणि त्यांच्यामध्ये इन्फ्लेमेशन म्हणजे सूज निर्माण होते. लम्प्स इन ब्रिस्ट म्हणजे वक्षस्थळ जे असतात, ब्रिस्ट भाग असतो त्यामध्ये गाठी झाल्याच्या जाणवतात. अनएक्सप्लेनड वेट लॉस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वजनाशी काय होते घट व्हायला सुरुवात होते. आणि यापैकी काही रिझन आहेत की त्यांच्यामध्ये काहीमध्ये वेगवेगळे रिझन दिसतात. हे सर्व रिझन या ठिकाणी आपण आता पाहिलेत. तर मग काय आहे कॅन्सर, डू यू नो, माहीत आहे का तुम्हाला? मॉडर्न डायग्नोस्टिक्स अँड ट्रीटमेंट ऑफ कॅन्सर. तर कॅन्सरच्या आधुनिक स्वरूपामध्ये कोणकोणत्या पद्धतीने डायग्नोसिस केलं जातं आणि त्यावर ट्रीटमेंट केली जाते तर पाहूया. मग कॅन्सर डायग्नोसिस करण्यासाठी काही मेथड दिलेले आहेत, टेक्निक्स आहेत. त्यातील पहिली आहे व्हेरियस टेक्निक लाईक CT स्कॅन, MRI स्कॅन, मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग असे त्याला म्हणतात. मेमोग्राफी नावाची एक पद्धती आहे. बायोप्सी आर युज्ड इन डायग्नोसिस ऑफ कॅन्सर. तर या सर्व पद्धतींचा वापर करून कॅन्सर आहे किंवा नाही डायग्नोसिस केले जातात. मग डायग्नोसिससाठी कोणकोणत्या पद्धती आहे? CT स्कॅन, MRI स्कॅन, मेमोग्राफी, बायोप्सी या सर्व मेथडचा वापर करून काय केला जातो, कॅन्सर आहे किंवा नाही डायग्नोसिस किंवा डिटेक्ट केला जातो. इन केस ऑफ ट्रीटमेंट, मग ट्रीटमेंट म्हणजे उपचार. मग आता एखादा आजार झाला आहे, कॅन्सर झाला असेल तर मग त्याच्यावर उपचार काय आहेत ते पहा. अलॉंग विथ कन्व्हेन्शनल मेथड लाईक किमोथेरपी. मग काही वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकार आहेत की त्याद्वारे उपचार केला जातो. त्यातील पहिला आहे किमोथेरपी, रेडिएशन थेरपी, सर्जरी म्हणजे डायरेक्ट काय केलं जातं ऑपरेशन करून ती गाठच काढली जाते. मॉडर्न टेक्निक्स लाईक रोबोटिक्स म्हणजे काही रोबोटिक्सचा वापर करून काय केलं जातं ऑपरेशन केलं जातं किंवा कॅन्सरचा पार्ट काय केला जातो रिमूव्ह केला जातो. लॅप्रोस्कोपी सर्जरी म्हणजे काय ज्याला आपण म्हणतो ना की स्कोप म्हणजे कॅमेरा किंवा काय म्हणतात वेगवेगळे छोटेसे कॅमेरे आतमध्ये शरीरात सोडले जातात आणि त्याद्वारे सुद्धा ऑपरेशन केलं जातं. तर या सर्व झाल्यात कॅन्सर डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट करण्याच्या पद्धती. तर आता आपण पुढचा पॉईंट पाहणार आहोत. ऑलवेज रिमेंबर. काय म्हणतंय ऑलवेज रिमेंबर, कंट्रोल्ड डाएट हेल्प टू प्रिव्हेंट सम टाईप ऑफ कॅन्सर. तर नियंत्रित स्वरूपाचा आहार जर घेत राहताल तर कॅन्सर आपण शरीरामधून दूर ठेवू शकतो. फिजिकल एक्सरसाइज अलॉंग विथ अ मॉडर्न ट्रीटमेंट इज मोर बेनिफिशियल टू क्युअर द कॅन्सर. जर कॅन्सर झाला असेल तर भौतिक म्हणजे शारीरिक वेगवेगळे व्यायाम केले आणि योग्य ती ट्रीटमेंट घेतली मॉडर्न स्वरूपाची तर आपण कॅन्सर झाला असेल तर तो नीट करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं अवॉइड ॲडिक्शन. कोणत्याही प्रकारचं व्यसन टाळा, जसं की तंबाखू चिविंग, टोबॅको चिविंग ज्याला म्हणून तंबाखू चगळणे, स्मोकिंग धूम्रपान करणे. आणि जर तुम्ही असं जर नाही केलं किंवा लक्ष नाही दिलं तर या ठिकाणी बघा इतक्या छान स्वरूपाचा चेहरा होतो त्या माणसाचा कॅन्सरमुळे. जर असा सुंदर चेहरा पाहिजे असेल तर तंबाखूजन्य पदार्थ खा आणि कॅन्सर वाढवा. आणि इतका सुंदर चेहरा नसेल पाहिजे तर मग तंबाखूजन्य पदार्थापासून दूर राहा. समजलं ना? तर